कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार। शेतकऱ्याच्या भल्यासाठी जिल्ह्याच्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रात आंदोलन करतले खासदार ईश्वर हेगडे कागेरी। कारवार शिरसी इंगा दीनदयाळ भवनात जिल्हा शेतकरी आंदोलनाच्या संयोजकपदी नियुक्त केलेल्या पार्श्वभूमीचेर शेतकरी आंदोलनासंबंधी माहिती दिवचीसाठी माननीय खासदार ईश्वर हेगडे कागेरी हांगेल्या हजेरीत पत्रकार परिषद आयोजित केली। मुसळधार पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्याक तसेच बागायती पिकाक SDRF NDRF नियमानुसार आणि राज्य सरकाराकडच्यान अतिरिक्त मदत तात्काळ जाहीर करची अशी मागणी केली। राज्यात काँग्रेस आले सरकार आल्यानंतर जिल्ह्यात मक्का, रागी, सूट, एकदल, द्विदल धान्य, नाल असे जायत्या पिकाचे तसेच निस्त्या धंदोकरच्या अडचणीकडे सरकार लक्ष देतेना। भाजप सरकाराच्या काळात शेतकऱ्याक मेळचे मदत बीन काँग्रेस सरकाराकडच्यान कमी केली असा। केंद्र सरकाराकडच्यान मिळालेल्या अनुदानाचा गैरवापर झाल्याचे आरोप असून जायत्या शेतकरी विरोधी घडामोडीमुळे शेतकऱ्याचेर अन्याय जाती असा। या अन्यायाविरुद्ध आवाज उठवून शेतकऱ्याक न्याय मिळवून दिवची ही आमगेली जबाबदारी असा। शेतकऱ्याच्या भल्यासाठी जिल्ह्यातल्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रात आंदोलन करतले आणि शिरसीत मोठ्या प्रमाणात आंदोलन करतले असे खासदार ईश्वर हेगडे कागेरी यांनी पत्रकार परिषदेत सांगले। यावेळी भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक, आमदार सुनील हेगडे, राज्य प्रवक्ते हरिप्रसाद कोणीमणे, KG नाईक, गुरुप्रसाद हेगडे, जिल्हा प्रमुख सचिव प्रशांत नाईक, प्रवक्ते सदानंद भट, बनवासी मंडळ अध्यक्ष रमेश नाईक, जिल्हा मीडिया संयोजक दोनी डिसोजा, आरवी हेगडे, जिल्हा OBC मोर्चाचे अध्यक्ष राघू नाईक तसेच कार्यकर्ते हजर आशिले। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मेळटा। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टिक पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मिळतात। जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन तसेच फ्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात। सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा।